नमस्कार, जायका महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे। आज आपण तयार करणार आहे बाजरीची भाकरी आणि झणझणीत मिरचीचा ठेचा एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम कमीत कमी वेळात। तर रेसिपीला सुरुवात करूया। बाजरीची भाकरी तयार करण्यासाठी आधी आपण पीठ मळून घेऊ। त्यासाठी घेतले आपण बाजरीचं पीठ आणि त्यात थोडा मीठ टाकून देऊ। पीठ तयार होत आहे तोपर्यंत आपण तवा गरम करायला ठेवून देऊ। पीठ एकदम चांगल्या पद्धतीत मळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी चांगली तयार होतील। भाकरीला गॅस किंवा चुलीवर जर शेकून घेतलं तर लवकर तयार होते। आपली बाजरीची भाकर बनवून तयार झाली आहे। आता आपण ठेचा बनवून घेऊ। ठेचा बनवण्यासाठी घेतले आपण हिरवी मिरची, 5 ते 6 लसूण, कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे। या सगळ्या पदार्थांना मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे। ठेचा आपण मिक्सरमधून काढून घेतला आहे। आता आपण या ठेचाला भाजून घेऊ। आपण कढईमध्ये तेल घेतलं आहे।
कढईमध्ये आता आपण कढीपत्ता, जिरा आणि 1-2 लसूण टाकून देऊ. त्यानंतर आपण यात मिक्सरमधून बारीक केलेला ठेचा टाकून देऊ. साधारण अर्धा ते 1 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे ठेच्याला. फायनली आपली बाजरीची भाकरी आणि ठेचा बनवून रेडी झाला आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू